फिरताय, त्या आदिलशाहीची प्यारी महाराष्ट्रभर फिरताय, त्या आपल्या भूमीमध्ये फिरताय, माय बहिणींचं जगणं असह्य झालं, रडायला देखील त्यांना माणूस मिळेना हो, त्यांच्या डोळ्यातले अश्रू गोठले राजे, काहीतरी करा, काहीतरी करा राजे, काही जगल्या विना काही मिळणार नाही, आणि म्हणून आमचा अनुभव आहे आम्ही खूप काही त्यागलं, जाणून या घर बैसलो अंगणी, संसाराच्या नावे घालून या शून्य, देवाची आचाडे अळवावे देवा देऊस देह भावा पाडून या, राजे काही त्यागल्या विना काही प्राप्त होणार नाही, आणि म्हणून अभंगाच्या प्रथम चरणात महाराज म्हणतात, आम्ही तो त्याचे सेवक, पण राजे आपली माणसं कोण ती पारखा, आपली माणसं कोण निरखा, आपली माणसं कोण ती चोडा, राजे आपल्या समाजाचं एक दुर्भाग्य, कोणताही चांगलं कार्य करायला माणूस निघाला, सात्विक कार्य माणूस करू लागला, त्याला अडथळे खूप आहेत, वाईट कामाला इथे अडथळे नाहीत, वाईट कामाला अडथळे नाहीत, या निसर्गाचा नियम काही उलटा आहे काही कळत नाही राजे, काही त्यागल्या विना काहीच प्राप्त होणार नाही राजे, सत्य कर्म करत असताना खूप काही त्यागावा लागत, खूप काही त्यागावा लागत, आणि म्हणूनच बाबाजी भोसलेंच्या पासूनची परंपरा पाहिली, आज बाबा राजेंपर्यंत परंपरा जर पाहिली तर एकच आपल्याला पाहायला मिळतंय, फक्त योगदान जगायचं ते परार्थासाठी, आणि जगायचं तेही परार्थासाठी, आणि मरायचं तेही परार्थासाठी, हे त्यागी जीवनाचं प्रतीक आहे, ती लढाया करणारे या जगाच्या पाठीवर ऐसा इतिहास होणे नाही, हे कर्तृत्व होणे नाही, पावणे नऊ वर्षामध्ये 130 लढाया, हे काही लढाईमध्ये पराजय नाही, वैशिष्ट्य आहे, एकाही लढाईमध्ये पराजय नाही आणि एकाही लढाईमध्ये तह नाही, सर्वच लढाया यशस्वी करणारे शंभूराजे, प्रभू रामचंद्र रायानंतर 800 मीटरचा समुद्रावरही पूल म्हणजे सेतू बांधणार, मुरुड जंजिऱ्याची लढाई आठवा, 800 मीटरचा सेतू बांधणारा एकमेव राजा या जगाच्या पाठीवर कोण असेल तर त्या राजाचं नाव आहे शंभू राजे, शंभू राजे, शंभू राजे, शंभू राजे।